चर्चा करत आहेत किंवा घडामोडी घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहेत. अजून एका मोठ्या बातमीकडे आपण वळूया. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या भागाची केंद्रीय पथक परवापासून महाराष्ट्रामध्ये पाहणी करणार आहे. आज बुधवार आहे म्हणजे शुक्रवारपासून ही पाहणी केली जाणार आहे असं कळतंय. 5 सदस्यीय केंद्रीय पथक उद्या महाराष्ट्रामध्ये दाखल होईल म्हणजे गुरुवारी हे पथक दाखल होणार आहे महाराष्ट्रामध्ये. 22 ते 24 नोव्हेंबर दरम्यान पाहणी दौरा होणार आहे. 5 सदस्यीय पथक औरंगाबाद, अमरावती, नागपूर तसंच नाशिक विभागात पाहणी करणार आहे अशी माहिती मिळते आहे. डॉक्टर व्ही तिरुपुगल यांच्या नेतृत्वाखाली पथक महाराष्ट्रामध्ये येणार आहे. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. विवेक, उद्या केंद्रीय पथक दाखल होईल महाराष्ट्रामध्ये आणि परवापासून म्हणजे शुक्रवारपासून ही पाहणी सुरू होईल, अधिक काय माहिती? विवेक, या केंद्रीय पथकाच्या पाहणी दौऱ्याविषयी काय अधिक माहिती? आपल्याला माहिती की क्यार या वादळामुळे राज्यात शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. अवकाळी पाऊस पडला आणि त्यानंतर शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळेच केंद्राचं एक पथक हे उद्या महाराष्ट्रात दाखल होणार आहे आणि 22, 23 आणि 24 नोव्हेंबर या 3 दिवसांमध्ये हे पथक पाहणी करणार आहे. औरंगाबाद, अमरावती, नागपूर आणि नाशिक या 4 विभागांमध्ये हे पथक भेट देणार आहे. डॉक्टर व्ही तिरुपुगल यांच्या नेतृत्वाखाली 5 सदस्यांचं हे पथक आहे. राज्यात 34 जिल्ह्यांमध्ये 352 तालुक्यांना या पावसाचा फटका बसलेला आहे आणि जवळपास 94 लाख हेक्टर शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि त्याकरताच हे पथक पाहणी करेल आणि आपला अहवाल सादर करतील. 22 तारखेला सकाळी जेव्हा हे पथक पाहणी करेल त्या अगोदर औरंगाबाद, नाशिक आणि अमरावती इथं त्यांना प्रेझेंटेशन देण्यात येईल आणि अवकाळी पावसामुळे नेमकं कशा पद्धतीने नुकसान झालेलं आहे याची माहिती या पथकाला देण्यात येईल आणि त्यानंतर साधारणतः 15 ते 20 दिवसांमध्ये केंद्राकडून काय मदत राज्याला जाहीर होते हे पाहावं लागेल. पण शेतकऱ्यांना मोठ्या दिलासाची गरज आहे आणि त्यामुळे केंद्र सरकार हे पथक आता राज्यात पाठवलेलं आहे. नक्की विवेक, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. आपण अशी आशा करूया की 3 दिवसांचा हा पाहणी दौरा योग्य पद्धतीने केंद्रीय पथक करेल आणि 15-20 दिवसात जसं विवेक सांगत होते मदतीचा पहिला टप्पा तरी